बर्फी आली आहे जत्रेत कुणकेश्वरच्या खास आकर्षण. काय घेतला शॉपिंग बी झाली काय काय दिसत नाही. अरे हा मोठीच पिशी घेरलं. जयदेव जयदेव कोणाच दुख घालतो हा जोड़ी है परवड़ता नहीं है. हम 10 वर्ष वाले गिराक है इधर का. कौन सी वाली चाहिए ताई बोलो फटाफट बोलो. हाँ? माल 250 रुपये हमारा माल किती आहे ते. एवढी बिडी घेतली तुझ्याकडून काय तर कमी कर. पानसाळीत नाही आपण हय अर्धीदार असं जा खैसूरलो होती तू काम को बाय काय ना एका शोधून जाऊचो लागत मग तुला 150 रुपये दे लागते सगळा उचली ती घरात जाईल 150 कोणी घेईल नको. तू घेता सगळी खरोखर नाही जाई 350 घेतो नाही तू धर तुला सेल म्हणून म्हातारा म्हणतात हाडा नाही चारण ढकलीच चालली आहे बाई म्हणतात. हे काय बोलले. या ताई बाई या फक्त 10 रुपये चपला बाई घ्यावचा नाही तर फास्ट झाला. ह्या बघ सौग्या बघ ह्या बघ. अरे तुका शुद्ध हा टोपी काय ती घे अशी घालायची आणि पुढे दाखव त्यांचे पैसे तू नको देऊ. खतरनाक हीच घे. तुमका मगात पासला शोधता खयास कशी आहेस ही बघ. नाही आणि ही अनिका कमळी माली घेतली अनिका दुकाना इसको अंदर क्यों लिया बाहेर पिटाव हा डॅमेज आहे वो. कोणता भविष्य बापला भविष्य तुझा म्हणून थांबला भाई पोपट नाही मग काय पोपट हा होतो. चल मग चल गोवा ऐकाने तो भविष्य काढीत काय पुष्पाताई या इकडे बोला भविष्य सांगायला. ज्योतिष काय सांगतात ते बघूया. किती आले हो भजनात बसून आवाज बसलो त्याचो गोवाची आठवण तरी येतात खाताना. तो म्हणता मराठी म्हणता तुझ्या हातात काय नाही हा त्याच्याकडे म्हणून असे जत्रेंग फिरताना असा गोंधळ होता म्हणून पुष्पा गोवा घेऊन फिरत त्याचं कारण गव्हाचं नाव यायचंच घ्यायचं गो हा गेला. काय घेऊ दिलाच नाही नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करताय. तर ही बघा तर आता आमची मंडळी चालली आहे. ही बघा कुणकेश्वरच्या यात आता वाजले किती बघ 7 वाजत लोक जत्रेतून भिडी घेऊन आज पंकज भाऊजींचं भजन आहे कुणकेश्वरच्या देवळात. हो हा गो हिला नाही तर हिला हो होईल. अरे वा वा करूया उंटावरचं काम. 4 जण उंटावर बसली हो. चल लवकर आता तोंड वाजवता मला खाली गाडी घालील मी. खाली उतरा एका समुद्रात सोडून येता लवकर. प्रेक्षक तुका बघू थांबला. तर मंडळी बघा आम्ही उंटावर बसला मस्तपैकी. अरे लय उंटा डुलता यो उंटा बाबा हळू चल. अगो नाही मी पड्यान मेलास तुमका येऊन झालाच बाई. तिराक पण धीर देत नाही वाय थांबा तरी. बसलो उलट असतो चांगले फाटले ते. चला मग आता अशा प्रकारे आता इकडे बघूया. मस्त जत्रेची मजा घेतलेली आहे. आता आपण आकाश पाळण्यात बसूया. कसं हा काय नको नंतर चड्डी पिऊ चट्टी 100 रुपये छान आहे सांग तरी. बाळ आमचा नाही होय शादी नाही होय इसका. मग कसं वाटलं पूनमताई उंटावर बसून तुला बऱ्याच दिवसांनी. अजून एक क्षण आठवले की नाही तेव्हा उंटावर बसलेले. तर तो व्हिडिओ मी ह्या व्हिडिओच्या शेवटी नक्की देईन. एकदा बाबलो आणि पुणग्या बसलेले होते तेव्हा झाली 3-4 वर्ष झाली असतील तेव्हा बसलेले. नमस्कार. अरे धन्यवाद. मस्त असं काहीतरी एक राईड तरी होऊ पाहिजे मग तर कसं जत्रेसारखे वाटतं. आता आकाश पाळण्यात एकदा बसलास ना हो बाबा माका तू सांग माका ना 50,000 1 लाख दिलं तरी मी बसायचं एवढे. हा
मोठीच बिदागी आहे तुझी. हे सांगलास तू तरी मी बसायचंय ना असं सांगतोय तू भाऊ. हे बाबू कशाक फिरतो? का शेवपुरी पाणीपुरी चांगलं खायतो का बघून येतो. अरे ह्या वाटाणे करून माझ्या पाठून फिरता. बाळाला काहीतरी एक देऊ. माका नको देऊ. मी सगळ्यांचा झाला की माका सुट्टी पुरी 2 द्यावा. ते मग 5 देवा. ताव धरूच मी खाणार नाही ना मग धरा. हो भजनात बसन आवाज बसलो त्याचो. गोवाची आठवण तरी येता खाताना. तो म्हणता मराठी म्हणता. तो पहिलं तळे बाजारात ना घेऊन ये. हा म्हणून याच्याकडे येईल. पुष्पा काय घेतलं? काय घेतलं तर दाखवता डिश. नाव काय हा असं बा सांग माका नाही कळत. चलो अजून काय पुष्पा काय राहिला अजून तुझा? बघ काय तर सांग. आता आजच जत्रा उद्या नाही परत. उद्या हा पण उद्या तू येणार नाही. पांढरो भात तो आम्ही खाल्लो तो सगळे पोटान पोटाक लागत. लक्षात हा तुझा अजून पांढरो भात. ती बाई विसरली नसतात. तो तू होतं काय रे? मीच होतं ना. मीच बॅकग्राऊंड पार्टी मीच होते सगळं. आम्ही गेला तुम्ही नव्हता. काय आंबे झाले आंबे. चले पाणीला पाणी बघा समुद्राचं. हा बघ पुणग्या बघ काही चढला. भारी पाणी पुष्पा काय घोड्यावर बसतं? हा जमत नाही. हा जाऊन दे मग आता काय. आम्ही परत चढते. डायरेक्ट चढा डायरेक्ट. मागच्या वेळी ह्याच काकांच्या घोड्यावर आपण बसलेला. घोड्यावर नाही गाडवा व्हिडिओ होते काका बघ. काकांचा इंटरेस्ट नाही पण. मला बसायचं मागच्या एका तुम्ही व्हिडिओ काका बरोबर. मग आता कमी करून लावला असतं तर आम्ही बसलो असतो माहेर माझा सोडूशीला. पुष्पाच्या ओळखीचे मॉप जण आहोत बाबा. मोबाईलवर बघतो तुम्हाला. हा मोबाईलवर फेमस आहे ती. फेमस आहे. हा दुसरी गेली कुठे ती बघा ती गोवा. ती बघ ती तिकडे पार केला समुद्र. जाणार कसा आता? त्यांचं शॉट घे. त्यांचं शॉट होय. मी बुट घालून इलोय. बा मातीच केलं. बाईक पलीकडे सोडून येशी. सोड बाईक कंटा पॅन्ट भिजत ना. पुष्पा बघ एक राईड आपण मारूया. व्हिडिओ करू. चल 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 कमी झाल्यावर पटकन चल. अरे उंटमुक्तानी येतं. काय करणार आता? काय हो झाली काय पुष्पा या पुष्पा ना मग पुणग्या पण सगळे एकदम. चला चला काय गोवा शोधतं. हा काय दिसलो झाला त्याचा भजन झाला. तो घराकडे गेलो पण असत नाही तर जत्रा फिरत असत. फोन तरी करते का? नॉट इंटरेस्टेड झाला. काय बॅग बी घेतलं खय चाललं? काकाने बॅग घेऊन दिली नी. अरे तुका पण खय चाललास का? माझी मुंबई बाहेर येऊन गेला आणि काय घेऊन ठेवलेली. एवढी बॅग आहे का? 100 रुपयाने मिळाली ना. चला चला. तर मित्रांनो मगाशी जी गर्दी होती आणि आता जी गर्दी झाली याच्यात बराच फरक आहे. आता वाजतायत 9:30 आणि मगाशी आपण आलो तेव्हा 8, 8:30 वाजलेली जवळपास. आणि आता गर्दी बघा किती आहे ती. ताब पुणग्याकडे राईट मारल्यान. काय रे धावा नको. तर ह्यो बघा ह्यो लोखंडाचा बाजार. माझ्या माझी काय लावले तिथे. हाय सुपारी सोलूचं बघ काय
आपण सुपर बरंच सामान हा. तू घेतलंच ना कायदा माझा तकडे शेवट मग आता कसं गेलं शुद्ध वाटा अच्छा असा माका वाटलं माका जत्रा फिरवतो की काय बरोच मोठो बाजार अगो लोखंडाचो हा गो लोखंडी सामानच आहे सगळा हे बघ ए आमची करला सगळ्यांची ते माझं मागाशी घेतलेलं ते कुठे इथून हिला बरोबर दादागिरी करूक लागला साप माल 250 रुपये हमारा माल कितना है दे अरे हे बघ टाक टाक बघूया काय काय तुझ्या नशिबात काय आता बघूया हा बघितलंय ह्याची पिशी सांभाळत नाही ती बघ कसं किती भरलाय ना पिशी पुष्पा काय विचार करतो तुझा काय घेऊचा डोक्यात दुखणार एवढ्या बेमीच्या देटापासून केकाट तर डोक्यात दुखाक लागलं मगाची दुकान तुझं दुकान हलवलं नसतं नाही ना हो थंडावर काय घेतलाय भेडा काय तर घे भिडा घे ए बाबा थांब. पोळीया काढू उद्या कोयती कशी रे उद्याच काय ते पोळीया काढा भिड्यावर कशी कशी ए ता मारा दे ता मारा दे एक सुरू दे चांगल्या सुरू दे तू ए गापतीन बघूची लागत थांब गो बाय माशाचो नको माशाचो आग खाली ए आग लावून ना कलिंगड कापूचो कलिंगड इकडे बघ पाटेचा पेटली काय ना एका शोधून जाऊचो लागत घेतली तुझ्याकडून काय कमी करू ए पानसाळीत नाही आपण हय अर्धीदार तय अर्धीदार असं जा टेन्शन घ्यावा अरे सगळ्या दुकानच खरेदी करतं तेला बघ आज माझ्यावर पोचतो तर सांगा काकू घरात जा ते मारू दे ह्याची किंमत सांगते 100 रुपये 100 100 रुपयाचा म्हणून मासे कापू नको असे बरेच वस्तू कापूचे असतात ना कलिंगड कापूसाठी हे चांगला आहे हा आजी ती कोयती वापर शाळेत आधी बाई अच्छा गावात लोखंडी पेटत ना लोखंडी पेटत नाही कधी कधी पाटा सणा तोच पेटतो लोड गर्दी झाली बाबा लोखंड मारून देतो ती काकूने काय घेतलं ते सांग बघा तुझी उभी आहे ही समोर आहे ती ड्रेस वाली काय घेतलंय चिगर माहिती काय सांगणार लांबडा दे लांबडा ड्रेस तो एक नाही जोडणी 12 वर चिंदे हे ह्याचं काय वेगळं आहे हे पकड दाखव काय आता लोखंड असं ना आतमध्ये लपतं कोणाच लपत नाही लपकाचं पितळत 550 ना 550 लावणार हे पोलाद मास्तर हे ह्याच्या हातातला काढ तो बघ चाकू घेऊन आलो पुढे घेऊ सगळा मार घेतला आई ताई काही नाही नको अक्का अशी काही वेळा जास्त बोलायचं नाही आपण लोखंड मारून देऊ मी फ्री मध्ये तुला मी पण लोखंड कोणता मी हातावर घालून घेऊ अरे ते काका तो पिशी घेऊन हैराण झाले एवढं घेऊ घेतलं तर एवढं मग झाडाची बिडाची फांदी बिंदी कापूक मिळा कोई फ्री देऊ बारकी घेऊ कोई मग काय करू कोयती तेवढी मोठी झाडा चढाक जाणार
बॅलन्स चुकतो भाऊ अरे भाऊ मारताना पद्धतशीर बसणार नाही बघा त्यानं काही भाव केल्यानं बघूया य हे देता तो 350 आता हा बघ 200 घेतले काय म्हणतो दाखव धामधाम ए हा ह्याचाच आणि त्या फाट्याचा 200 रुपये घेतलं ना मी हा बरं कोणी घेतलंय तिनं चल टाकू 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 केलं काका जरा तरी मजा करता एवढे वस्तू घेतल्या कशा नाराज करूया का कोयती मग अरे काय तू तुला 150 रुपये दे लाख दे शकते सगळा उचली ती घरात जाईल दीडशे कोणी घेऊन तू घेता सगळी खरोखर नाही नाही 350 घेतो नाही तू धर तुला सेल म्हणून तुला कमी करू काही खरोखर नाही आता नको काही नको नाही नको 350 दे नाही नाही मी तुला बरोबर देणार बघ एवढा ताई केल्या ना दी येतात का हाय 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 बाबलो हा सगळे हा तो खरेदी करता हे, पुष्पाचे फॅन बघा 50 दे म्हातारं म्हणतात हाडा नाही चारण ढकलीच चालली आहे बाई म्हणतात हे काय बोलले काका बघल्यान तेव्हा त्याने ओळखलंय अरे हीच काय गो? हा पुष्पाताई बघ कैसूरला जाऊ. बेळगाव भेळगाव आला? हा चला हा. कशात बघित राहा पुढे आता येतील तुम्ही दिसतालाच व्हिडिओ डायरेक्ट कुणकेश्वरच्या या चला कैसूरले अरे या काय तास गेला चल चला ही घरात जातो मग आपण पण घर आता मग मागं काय घेऊ ह्याचा घेऊचा राहुला आता काय घ्यायचा तुझा मला काय कळत नाही आकडे सांगून त्यांका ढकलची त्यांका जाऊ दे फास्ट ट्रेन आहे पूनमताई आताच गेली हो पुढे भेटली असेल तुम्हाला ती आम्हाला ती आता गर्दीत हरवली असेल आम्ही ना चुकता व्हिडिओ बघतो हा थँक्यू कुठची तुम्ही वेंगुर्ला बेंगुरला झाली फिरांची जरा आमची रवली आहे ह्याची रवली आमची झाली फिरा आणि ह्याची रवली आहे काय पाहण्यात कसं केलं बरोबर या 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 ताई बाई या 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 फक्त 10 रुपये 10 रुपये 10 रुपये चपला आपली कधी इलाच कधी पकडे आम्ही समुद्राला तुझी मैत्रीण दिसलेली गोकल का तुझ्यासारखा दिसत काय त्याचं नाव रावणी ही बघ पुन्हा येईल याकडे केव्हा तेच घ्या काय विचारी काय नाही विचारी कळाला काहीतरी काय नाही तुझी अशीच अभ्यासात प्रगती करत आहे 12वी जाताना ना आता हो तेच घ्या काय गेला नाही जाऊ ताव कालव झमके असंच कपडे घालून येईल बघूया काय ते कपडे बाकीचे काय केस घे केस घे घेऊन देऊ टाकून घेऊचा तुका घेऊन देऊ ये जय देव जय देव हे बघ कशी आहे कोणाच दुकालचा गोवा हा गोवा एवढे बघूया चला काही किती नाही 350 या सांगता 150 का काय ऐकता पुणग्याची करून झाली शॉपिंग ह्याची बारवली आहे अजून पुणग्याची पटकन होता ह्याची होता होईत नाही आता इथून तकडे गेला रे बाबा झाला तुझा चल चल म्हणजे ता काय म्हणतात दुसऱ्यांबरोबर इलं असतं तर घेऊन गेलं असतं मजा त्यांच्या बरोबर जा तुका कोण नेता बघूया गो इलो तो असो दिलो तुका टाकून आम्ही इलाव ते घेऊन तरी येईल आम्ही नेताव ते तापण तुका या ना या आमच्याकडे बरं आहे तुझा साईडने चालला नाही, चला. साईड इकडे पकड इकडे यू आरसो बघता
यानंतर जाणवले प्रासादिक भजन मंडळ व श्री भाई घ्यावचा नाही तर फास्ट झाला भजन होणार आहे. तरी घ्यावचा असत तेव्हा हळू चालते मंडळींनी त्वरित उपस्थित राहून भजनाला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. ते का घ्यावचा तुका काय चला पुष्पाचा काय ते विचार अजून काय राहुला काय दुपारी घ्यायची आहे. काय सुपारी सुपारी कसली दुपार दुपार ते का धूप घालूचो बाबा बघा कल तुमका सांगितलेलं आहे कल काय जत्रा फिरा गावली नाही पण आज एवढी जत्रा फिरला हो माझी तांगडा जवळ येईल आता. पण पुष्पा अजून तू पुष्पाचं अजून हा? काय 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 घ्यावचा साडी आहे हो हां आता बागी बॅगेसारखं त्याच्यासाठी माका वाक्को आता ही गाठी फिरवणार आणि होय गर्दी बघा किती आधी मारणाची गर्दी बाबा आहे तर तिको हरवली कमीच पण माका बॅगेसारखी आता बॅगेसारख्या हे बघा आमचे कार्डवाले पोचवणारे अरे हे बघा झाले आता घरात जाण्याच्या मार्गाला कार्ड पोचवणारे आमचे महत्वाचे कलाकार चॅनल बाय मागचे फंटर ते ह्या बघ सौग्या बघ ह्या बघ अरे तुका आता तुका शोधती तुका शोधता गेला तो त्याका टांग दिलं असतं मध्येच टंगावलं तो बघ रे तो हाक पण मारीत नाही खय कोपच्या दादा तो भारी रे हा. पुष्पा ती काय मरते खय गेली ही काय ही बघ ही बघ ही बघ ही बघ टप घेऊन चालली हा पहिली की चल चल घाटी चढ हळूहळू ढोपरा धरती नाही तो काय काय घेतलास टॅटू काय काढला ती दादा टॅटू कोणी काढला ना कल या बोलवता टॅटू काढल्यान टॅटूच्या दुकानाकडे आम्ही उभे आहोत असा हा काढला टॅटू काढ घरात कधी जाता असं झाला आमका पण अरे आमका पण तास झाला पण ह्याचा काय ह्या बघ तुझ्या हातात काय नाही हा त्याच्याकडे म्हणून असे जत्रेंग फिरताना असा गोंधळ होता ह्यो सगळं. म्हणून पुष्पा गोवा घेऊन फिरत नाही त्याचा कारण का पुष्पाचं गो हुशार आहे मग अरे या काय नारळ सोलूची होत बघा मार अरे बघूया वा. टाकला, कोणाचा मारतो माझं वाटतं मान हा टोपी काय ती घे अशी घालायची आणि पुढे हा, चालत दाखव राहायचं. दाखव हय दाखव त्यांचे पैसे किती पैसे तू नको देऊ खतरनाक हीच घे अरे फोटो काढून त्याला ती टोपी तेवढी देऊया हा. चल घेऊन टाक चल पुढे चला दादा येतो आम्ही काय झाला जाऊचं आपण घ्या येताना ह्या साईड ही साईड बघत चल मग येताना त्या साईड चल मग पुढे चालायचं नको तर पुढे तुझ्या पसंत येत नाही आधी काय आता वाजली आहेत बघा 10:30च्या पुढे झाली 10:35 झाली आहेत आणि आमची दोघवली काकी आणि पुष्पा दोघवली गायब झालेली आहेत आम्ही दोघीजण शोधून हैराण झाला आणि त्याचा फोनही लागत नाही अरे काय हा हा तुमका मगातपासला शोधता खयास कशी आहेस हे कधी इलास तुम्ही हा काल मी परवा आजी नाही आपल्याकडे वरती आहे. हे पुष्प खाली या आम्ही त्या वर शोधता हा किती दिवस हॅलो दुसरं खाया नाही लो. तो नाही लो ही बघ ही बघ शनई आणि ही अनिका कमळी मालिकेतली अनिका चला ये बाय बाय अरे काय मासे तुम्ही असेच हरवणार एक तर फोन तुमचे लागत नाही माहित आम्ही चांगले पुढे गेले होते मधीच कसं गायब होतोच काय कळत नाही तू काय घेत म्हणजे काय प्रोग्राम काय आता चांगलं हे दोन दुपारती घेतल्यानं तू गोवासाठी येते बघूया जेवण घेऊन फिरची घेतला मस्त हे काय खातात काय पितात तकडे ती येत नाही ती त्यांना पितच काय पेत हे घेतं काय हे देतात दोघा जण मावशिक लुटा ए मावशिक कामा का मावशी पगार झालेलो हा आणि कुणकेश्वर जत्रेसाठी बोनस झालेलो हा काच
अरे पण त्याच्यात तू ह्याच्यात साडी राहणारच तुझे राहू चले काय राहणार पैसे पाठी गेले की मरणार राहून पैसे पैसे होय होय भेटलेलाच ना मुनगे कधी मुनगे भेटलेलाच मस्त रांगोळी अशी हाताने रांगोळी अशी चिमटी तशी कडू केली ते काही विचारूची काय गरज नाही मग आता माका माहिती नाही येत ती काय कसा गो मला तर बॅग घेऊन हे बॅग घे ती ही घेतला होती घेऊन बॅग बॅग करून बॅग काय अजून घेतल्या नाही हा पण आमचा मरण काढलाय पिन घेऊन अख्खी जत्रा फिरवल्या पण अजून त्या काय बॅग नाही गावली. चल बाबा घेतलंच तर काय नाही उगाच हो माका ते घ्यायचं माका आता घेऊचा आणि ह्या घेऊचा म्हणत होतं ह्यांच्या नादाक लागा पुण्या घेऊन घराकडे पोचला पण तुझा काय होत नाही हा. काय झाला काय सायकल घेता हो सायकल आता मला प्रत्येक जण त्याला दाखवतो गो हा गेला माका काय घेऊ दिलाच नाही तकडे आता गुमेच घ्यावं कोणता भविष्य बघता भविष्य तुझा म्हणून थांबला थांब पोपट नाही हा. मग काय पोपट वर पोपट. हा होतो चल मग चल गोवा ऐकाने तो भविष्य काढीत काय पुष्पाताई या इकडे बोला तू. भविष्य सांगायला अगं गोंधळता ज्योतिष काय सांगतात ते बघूया घे कोणाचा कोण बघताना ह्याचा यांचा या बघताना की काय बरं आता पुष्पा आहे का बघितलं ता स्वतःच्या धुंदीतच जा पाठी कोण राहुला काय नाही मगाशी म्हणून ताच बोललंस बाबल्या पुढे ठेवून मध्ये खायच्या दुकानात घुसतस म्हणून कुणी आता नाही हा बरोबर बरोबर तर एकटा एकटा जाता ता बघ ता बरोबर शॉपिंग करून घराकडे पोचला तू अजून राबत परबीने आली आहे जत्रेत कुणकेश्वरच्या खास आकर्षण काय घेतला शॉपिंग बी झाली काय काय दिसत नाही अरे हा मोठीच पिशी घेरलं दुकान इसको इसको अंदर क्यों लिया बाहेर पिटाव हा डॅमेज आहे वो अख्ख्या दुकानात घेता की काय हे का घ्यावा अशी का अर्धी आकडे अर्धी दिली कपाळावर बोजा घेऊन वर त्या ती मगाशी वर जाताना दिसली सगळी कधीची गेली ती पोत जाऊन बसून ह्या वया तू का हा जॅकेटवाला भावाक सांग घेऊन देऊ हा काय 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 झाला गव्हाचं नाव याच्यात घ्यायचं ना म्हणजे ए 600 रुपये आता सांग बघ कितना कम करू भाई आता मी सांगितलेलं का आता तुका घेऊ का हा आता आता काय कल्टी मारशील विचारू सांगले कसं मग चल तोंड घेऊन चल तेच घ्या बाय बाय परबिनी बाय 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 ए बाबा ए होता घेऊन बबल्या पर्स बघून घे शॉपिंगच नाही झाली ना काय मनासारखी उद्या ये तू आपल्या गोवावर शॉपिंग का माहितीये पिन केस पिन हात पिन बरोबर ती किती असणार शॉपिंग कसा गो टिकले घेऊचं ते पिना घेऊची मग आता उद्या येऊ झाला तुका परत नाही. पंकजा उद्या सुट्टी घेऊ झाली आता सकाळी येऊया 6 वाजता एकदाच काय तसं ए जावई जाऊ जेवले जेवले उपाशी राहूची तुझे जावयाची काळजी नको आमका तुका नाही आमका होईल तुझा घेऊचा काय त्यात कळत नाही खाऊचा बाबा काय घेऊचा आता थंड पी थंड हो आमका आधी मग ते थंड एका बाप्पाने आणलं कशा तुला ठेवून जाताना घेऊन जाईल मी आणलंय बाबा तुमका लेकिन का काळजी नाही जिला काळजी आहे बरोबर काळजी हे थंड मॉप आमका फिरवलं
तर मित्रांनो आता एकदम एक्झॉस्ट व्हायला झालेलं आहे. पुष्पाचा एवढ्यात काय होणार नाही. एक व्हिडिओ तर का कमी पडत शॉपिंग करू. पण आता चार्जिंग आमची संपलेली आहे. बाबल्यानं त्याचं पॉवर बँक गाडीत ठेवून दिलेलो आहे. हुशार माणूस त्यामुळे आता हयच कार्यक्रम आमचं बंद करूचो लागणार आहे. चल आता चल आता गो आता घेतलं. सपली जत्रा समाप्त झाली. पण अजून काय तुझं होत नाही हा. चटई पुसा तू मुळीच घ्यायची नाही. आमच्याकडे घराकडे तुझी चटई आहे. तुका काय ती घेऊ दे ना मग. असली हवी हा. एक कवी की जोडी देतात एक नाही देत. जोडी एक हाँ, नहीं. इनको परवड़ता नहीं है. हम दर वर्ष वाले गिराक है इधर का. कौन सी वाली चाहिए ताई बोलो फटाफट बोलो. हा? तर मित्रांनो आता इथेच थांबूया कारण की वाजलेत बघा घेऊन तिथे आपण कार्यरत राहायचं आहे. 11:24 म्हणजे 11:30 हो गेले आहेत. आणि पुष्पाची काही शॉपिंग अजून होत नाही हा. पण जत्रा आधी संपली आता त्यामध्ये आता जावकाच झालेला. मरणाच्या आधीचे पेंडिंग व्हिडिओ ते आधी तुमका दाखवचे आहेत. त्याच्यात मी नाही आहे नाही तर म्हणशाल परत विनू हे गाप झालो. पण आधीचे व्हिडिओ पेंडिंग आहेत ते पहिले जातील मग आपले पुढचे व्हिडिओ येतील. आता बरेचसे टाईमपासचे व्हिडिओ आमचे पुन्हा चालू होतीलच रेग्युलर. मध्ये मला टाईमच नव्हतं एडिट करू त्यामुळे व्हिडिओ राहिलेले पण आता येतील. तर मित्रांनो इथेच आम्ही भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपली गाडी इथेच आहे. पुष्पाताई या इकडे बोला तू. भविष्य सांगायला गोवाईकाने तो भविष्य काढीत काय अशा जत्रेंग फिरताना असा गोंधळ होता म्हणून पुष्पा गोवा घेऊन फिरत त्याला कारण गोवाचं नाव एकच घ्यायचं.